नमस्कार भावांनो, आता जशा प्रकारे लगन सराई चालू आहे तर मला खूप मेसेज येत आहे इंस्टाग्रामवर की भाऊ लगन सराई आहे तर त्याच्यावर काही नवीन व्हिडिओ आण म्हणून. तर फायनली आज आपण खूप कडक व्हिडिओ आणलेला आहे. तर जसा तुम्ही डेमोला व्हिडिओ बघितला तशा प्रकारचा आजचा आपला डेमो आहे भावांनो. तर तशा प्रकारचे व्हिडिओ करण्यासाठी तुम्हाला alightmotion ॲपची गरज लागेल. तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल की मी alightmotion ॲप ओपन सुद्धा केलेला आहे. पण alightmotion ॲप जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही काय करा, आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये alightmotion ॲप लिंक आहे, तर तुम्ही त्याच्यावर टच करून आपली alightmotion ॲप हे जे ॲप आहे डाउनलोड करू शकता. आणि भावांनो, तुम्हाला एडिटिंगची काय पण प्रॉब्लेम आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपण तिथे तुमचा काही पण प्रॉब्लेम असेल तिथं आपण सॉल्व्ह करूया. किंवा मला नवीन नवीन प्रकारचे जसं मी सांगलं लगन सराईची व्हिडिओ करा म्हणून मला खूप रिक्वेस्ट आल्या, तशा तुम्ही सुद्धा रिक्वेस्ट टाकू शकता. तर भावांनो, जराही न वेळ घालता आपल्या आजच्या व्हिडिओ इथे डायरेक्ट सुरू करूया. भावांनो, alightmotion ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथे जे हिरव्या कलरचं एक ऑप्शन आहे, इथं खाली एक प्लसचं ऑप्शन आहे, तर तुम्हाला त्याच्यावर टच करून 4:5 तुमच्यासमोर इथे खूप रेशो येतील, तर तुम्ही कोणता पण रेशो इथे सिलेक्ट करू शकता. पण मी जे इथं आहे 4:5 म्हणजे इंस्टाग्रामचा पोर्ट्रेट साईडचा जे रेशो आहे ते इथं सिलेक्ट करतो. आणि रिझोल्युशन जे आहे भावने, इथं रिझोल्युशनचा हे दिसत आहे, तर रिझोल्युशनचं हे जे बाण आहे या बाणावर टच करून जे काही हायेस्ट तुमच्या फोनला सपोर्ट करते. आता तुम्ही इथं बघू शकता माझ्या फोनला 1440p सपोर्ट करत आहे, तर मी इथं हायेस्टवाली 1440p ठेवतो. आणि फ्रेम रेट जे आहे, फ्रेम रेट जे तुम्हाला जे काही सपोर्ट करत असेल हायेस्टवाला ते इथं सिलेक्ट करून ठेवायचं आहे. कधी कधी काय होते भावनो, रिझोल्युशन खूप जास्त असल्यामुळे कधी कधी व्हिडिओ एक्सपोर्ट होत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर रिझोल्युशन तुमच्या फोनच्या हिशोबाने ठेवायचं आहे तर इथं तुम्ही 720 ठेवलं तर खूप चांगलं सगळ्या फोनमध्ये एक्सपोर्ट होईल. तर माझ्या फोनमध्ये 1440ला एक्सपोर्ट होते, त्याच्यासाठी मी इथे 1440 ठेवलेलं आहे. तर हे ठेवल्यानंतर फ्रेम रेट तुम्हाला सांगितलं मी हायस्ट ठेवायचं आहे. आणि बॅकग्राऊंडचं जे काही कलर आहे आपल्या इथं ब्लॅक ठेवायचं आहे, इथं टच करून ब्लॅक करायचं आहे, म्हणजे काळा कलर करायचा आहे. आणि इथं क्रिएट अ प्रोजेक्टचं जे काही नाव आहे या क्रिएट अ प्रोजेक्टवर असं टच करून टाकायचं आहे. तर भावांनो, इथं तुमच्यासमोर असं काही ते ऑप्शन उघडेल, तर इथे तुम्ही बघू शकता भावांनो, तुमच्या उजव्या साईडला एकदम खाली एक हिरव्या रंगाचं प्लसचं ऑप्शन आहे. तर त्या हिरव्या रंगाच्या प्लसच्या ऑप्शनला जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जायचं. इथं इमेज अँड व्हिडिओजचं काही ऑप्शन भेटेल, तर इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्हाला ज्या पण फोटोवर हा व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो इथं ॲड करून टाकायचे. तर मी काय करतो भावांनो, काही फोटो ॲड करून घेतो. तर सर्वात आधी मी इथं जे भावांनो हा फोटो ॲड करतो. तर हा फोटो याला असं तर प्लसला जाऊन ॲड करायचा आहे. आणि इथं काय करायचं भावांनो, इथं आहे मूव्ह अँड ट्रान्सफर. तुमच्या डकण्या साईडला एक ऑप्शन भेटेल एकदम खाली, तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनला इथं तुम्हाला माझं टच दिसत असेल तर या टचवर जाऊन आपल्याला काय करायचं, असं डकनीकडून उजव्या साईडला असं खेचायचं. आता तुम्हाला मी असं तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे, माझं टचसुद्धा दिसत असेल तुम्हाला की मी कशा प्रकारे करत आहे. तर असं याला करून घ्यायचं आहे. तर असं याला केल्यानंतर आपल्याला पुन्हा पहिल्या ऑप्शनला सिलेक्ट करून याला असं वर इथं ठेवून टाकायचं आहे. या सध्या असं ठेवा पाहून पुन्हा फ्रेम जी आपल्याला पुन्हा ॲड करायची आहे तर त्याची प्रोसेस वेगळी आहे. तर याला इथं असं ठेवल्यानंतर बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जाऊन पुन्हा एक फोटो ॲड करून घ्यायचा. तर मी इथे हे फोटो ॲड करतो प्लसमध्ये जाऊन. आणि याला पण सेम मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे आणि डकनीकडून उजवीकडे असं जायचं आहे. तर डकनीकडून उजवीकडे गेल्याच्या नंतर पुन्हा पहिल्या ऑप्शनला जाऊन याला पण या फोटोच्या खाली अशा प्रकारे ठेवायचं आहे काही ते. आणि पुन्हा बॅक घेऊन पुन्हा आपला जे काही तिसरा फोटो आहे ते तिसरा फोटो इथे ॲड करून टाकायचा आहे. तर हा आपला तिसरा फोटो नाही भावनो, तर आपला तिसरा फोटो हा आहे. त्याला इथं ॲड करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन या तिसऱ्या ऑप्शनमध्ये जाऊन याला असं छोटं करायचं आहे. आणि पुन्हा पहिल्या ऑप्शनमध्ये जाऊन याला असं ते खाली ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर आपण यात थोडं आणखी छोटं करूया. असं काही नाही भावनो, काही छोटं काही मोठं एवढं काही अंदाजानं करायचं तात्पुरतं. पुन्हा जेव्हा आपण फ्रेम लावूया तेव्हा यांना बरोबर ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर भावनो, हे 3 फोटो ॲड झाल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, प्लसमध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन आपला जे काही चौथा आणि उभा फोटो आहे तर हा फोटो इथं ॲड करून टाकायचा आहे. तर हा इथं तुम्ही बघू शकता हा आपला उभा फोटो आहे. त्याला इथं ॲड केल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तिसऱ्यामध्ये जाऊन सेम याला पण थोडं छोटं करायचं आहे. आणि पहिल्या ऑप्शनमध्ये जाऊन याला इथं असं ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर हे 3 फोटो ॲडजस्ट झाल्यानंतर तुम्ही ते बघू शकता भावना, अशा प्रकारे आपले 4 फोटो म्हणजे 3 फोटो चौकोन आकाराचे आणि एक फोटो आपला मोठा म्हणजे फुल साईज 9:16 साईजचा. तर हे तिन्ही आपले 4ही फोटो ॲड झाल्यानंतर आपलं जे काही 9:16 साईजचा आहे म्हणजे मोठा फोटो जे आपण आत्ता ॲड केला त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तर भावनो, इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर ॲड इफेक्ट एक ऑप्शन येईल. तर त्याच्यात जाऊन तुम्हाला काय करायचं भावनो, असं वर खूप सारे ऑप्शन आहे. त्याच्यात तुम्हाला जायचं आहे भावनो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये. तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये घ्यायच्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटेल ऑसिलेट. इथे एक ऑप्शन भेटेल तुम्हाला दिसत असेल. तर ऑसिलेटमध्ये घ्यायच्यानंतर याचं जे काही अँगल आहे हे 45 डिग्री म्हणजे 45.00 असेल. तर याला तुम्हाला जवळपास 10 करायचं आहे.
तर 10च्या जवळपास करून टाकायला. तर आपलं 10.80 झालेलं आहे. याला काय होत नाही भावनो, पॉईंटला तेवढं काही महत्त्व नाही इथं. तर पुन्हा खाली फ्रिक्वेन्सीमध्ये जाऊन याची जे काही फ्रिक्वेन्सी आहे ते फ्रिक्वेन्सी 1वर करा. तर फ्रिक्वेन्सी आपण याला 0.95 म्हणजे जवळपास एकच आहे. आणि पुन्हा मॅग्निट्यूड पण याचा जरा कमी करा. 25 आहे तर आपण होऊ शकतं तेवढं कमी करा. तर आपण याला 4वर ठेवूया आणि इथं पुन्हा एकदा प्ले करून बघा. तर आपण तुम्ही बघत असेल आपला फोटो हालत आहे. ही जी आपला 9:16 रेशो आहे म्हणजे आपला फोटो आहे ते हालत आहे. तर तरी याचा जरा तुम्ही आणखीन ॲडजस्ट करू शकता याला. याचं जे काय आपण फ्रिक्वेन्सी थोडी वाढून घेऊया. आपण फ्रिक्वेन्सी जर 2 ठेवली तर बघू शकता आपला फोटो कशा प्रकारे हालत आहे. आणि तुमच्या हिशोबाने नाही भावनो, तुम्हाला जास्त फोटो म्हणजे तुमच्या बीट जशी असेल त्याच्यानुसार तुम्ही जो फोटो हलवायचा असेल तर तुम्ही याची जे काही फ्रिक्वेन्सी आहे ते वाढवू शकता किंवा याचे जे काही मॅग्निट्यूड आहे ते सुद्धा वाढवू शकता. तर भावनो हे एवढंच होतं. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्लसमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जाऊन आपलं व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे आणि जी आपली फ्रेम आहे ते फ्रेम इथे ॲड करून टाकायची आहे. तर भावनो मी आपली फ्रेम ॲड करून घेतो. तर हीच आपली फ्रेम आहे. तर प्लसमध्ये जाऊन ही फ्रेम ॲड करा आणि वरचं जे 3 डॉट आहे या 3 डॉटवर सिलेक्ट करून, तर सॉरी भावनो आपल्याला या 3 डॉटवर जायचं आहे. या फ्रेमला सिलेक्ट करून 3 डॉटवर जाऊन आपल्या इथे करायचं आहे फिल स्क्रीन. तर फिल स्क्रीनवर टच केल्याच्या नंतर आपल्या इथे एक मेन प्रोसेस आहे भावनो. सर्वात पहिला म्हणजे हे जे इथं तुम्हाला ॲरो दिसत असेल तर या फोटोला सिलेक्ट करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हे आपल्याला पहिला फोटो, हे जे फोटो आहे तुम्ही तो हाललेला बघू शकता. तर हा फोटो बरोबर आपल्या चौकोनाच्या याच्यात ॲडजस्ट करून टाकायचा. आता तुम्ही याला मी साईडला घेऊन दाखवतो. हा आपला चौकोन आहे हा वाला. तर आपल्याला हे फोटो याच्यात ॲडजस्ट करायचा आहे. तर आपल्याला बरोबर सगळं बरोबर ॲडजस्ट करायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता आपला हा फोटो बरोबर इथं ॲडजस्ट झालेला आहे. तर पुन्हा त्याच्यावरचा आता तुम्हाला इथं जे ॲरो दिसत आहे याला सिलेक्ट करा आणि मूव अँड ट्रान्सफर जाऊन याला पण बरोबर या फ्रेममध्ये ॲडजस्ट करा. काय अशा प्रकारे जर ॲडजस्ट होत नसेल तर याला काय करा, तिसऱ्या ऑप्शनमध्ये जाऊन उजव्या साईडकडून असं डकनीकडण्या अशा प्रकारे म्हणजे याला झूम आउट करा किंवा झूम इन, आता जसं तुम्ही म्हणशाल तशा प्रकारे असं ॲडजस्ट करा आणि पुन्हा याला बरोबर ॲडजस्ट करून टाका. तर हे पण इथं ॲडजस्ट झालेलं आहे. आणि पुन्हा आता तुम्हाला हे जे ॲरो दिसत आहे आता तुम्हाला या फोटोला सिलेक्ट करून याला पण आपल्या फ्रेममध्ये ॲडजस्ट करायचं आहे. आता ही इथं ॲडजस्ट होत नसल्यामुळे तिसऱ्या ऑप्शनमध्ये याला आपण झूम आउट करूया आणि पुन्हा याला इथे बरोबर ॲडजस्ट करून टाकूया. तर हे आपले 3 फोटो ॲड झालेले आहे. तर आपले हे जे आता तुम्हाला हे जे ॲरो दिसत आहे म्हणजे फोटो 9:16 याला पण आपण इथं जरा झूम आउट करूया अशा प्रकारे आणि याला बरोबर ॲडजस्ट करून टाकूया. तर हे बरोबर ॲडजस्ट झालेलं आहे. तुम्ही तर बघू शकता आपला हा पण फोटो इथं ॲडजस्ट झालेला आहे. इथं आपल्याला भावनो इथं एक मेन काम आहे. आपल्या इथं काय करायचं आहे, प्लसमध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे. तर व्ह्यू ऑलमध्ये गेल्याच्यानंतर इथे तुम्हाला लिरिक्स व्हिडिओची तुम्हाला एक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. त्या लिरिक्स व्हिडिओला ॲड केल्याच्यानंतर आपल्याला याला तर सॉरी भावनो आपल्या इथे सुरुवातीला यायचं आहे. सर्वात आधी सुरुवातीला येऊन प्लसमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे आणि आपला रिलिक्सवाला व्हिडिओ इथे ॲड करून टाकायचा आहे सुरुवातीला येऊन भावनो. तर सुरुवातीला ॲड केल्याच्यानंतर याला जे काय करायचं आहे, जरा समोर जा, याचं टेक्स्ट बघा की कुठे येते. तर याचं तुम्हाला टेक्स्ट दिसत असेल तर हे टेक्स्ट इथे येत आहे. तर आपलं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला याला काय करायचं आहे, पहिल्यावाला ऑप्शनला घेऊन तिसऱ्यावाल्यामध्ये जाऊन जरा झूम इन करा आणि पहिल्यावाल्यामध्ये जाऊन याला इथं असं ॲडजस्ट करा काय अशा प्रकारे. तर याला असं इथं ॲडजस्ट करूया जरा आपण थोडं आणखी छोटं करून. तर हे अशा प्रकारे इथं ॲडजस्ट झाल्यानंतर याला काय करा भावनो, बॅक यायचं एकदा आणि इथं तुम्हाला एक ऑप्शन भेटेल ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी. तर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन इथं काय करायचं भावनो, आपल्याला याची ब्लेंडिंग जी आहे ती लाईटनमध्ये करायची आहे. त्याची ब्लेंडिंग इथं लाईटनमध्ये करायच्यानंतर ऑपेसिटी जी आहे ही जी 100% राहू द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे येत आहे. तर हे इथं झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं भावनो, एकदम शेवटी जायचं आहे. एकदम शेवटी म्हणजे 19.23 सेकंदाला जिथपर्यंत आपला लिरिक्सवाला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ते इथं आल्यानंतर इथं तुम्हाला एक ॲरो दिसत आहे, इथं तुम्हाला टच करायचं आहे. आता इथंच टच करा भावनो. इथे हे जे डोळ्याचं ऑप्शन आहे इथं टच करायचं नाही. इथं हे जे ऑप्शन आता तुम्हाला ॲरो दिसायला इथं टच करायचं आहे आणि हे जे ऑप्शन आहे या ऑप्शनवर टच करून टाकायचं आहे. म्हणजे आपले जे काही फोटोची ड्युरेशन असते ती इथपर्यंत येऊन जाईल. पुन्हा पण इथे तुम्हाला एक ॲरो दाखवलेला आहे भावनो. पुन्हा याच्यावर टच करून इथपर्यंत येऊन जायचं आहे. पुन्हा याच्यावर इथं टच करायचं भावनो. हे जे आपल्या डोळ्याचा ऑप्शन आहे त्याच्यावर नाही करायचं, त्याच्या समोरचा जे काही तुम्हाला छोटा फोटो दिसायला त्याच्यावर टच करायचं आणि इथं असं टच करून टाकायचं. म्हणजे आपले जे काही फोटो आपण ॲड केले ते सगळ्यांची ड्युरेशन इथपर्यंत अशी वाढून जाईल ऑटोमॅटिकली. तर हे झाल्यानंतर भावना आपण तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ कशा प्रकारे इथं झालेला आहे. आता तुम्ही म्हणशाल भावना आपला हा जे 9:16 व्हिडिओ आहे हे हालत नाही किंवा फोटो आपले शेक होत नाही जसं आपण स्टार्टिंगला बघितला. आता इथे तुम्ही बघितलं असेल आपण जवळपास 5-6च्या वर लेअर ॲड केल्यामुळे हे आपला फोटो हालत नाही. पण जेव्हा आपण याला एक्सपोर्ट करूया तेव्हा जसं तुम्ही आपलं डेमो बघितला सेम तशा प्रकारे होऊन जाईल. तर सर्वात आधी इथं काय करायचं आहे, आपल्याला काही इफेक्ट लावायचे आहे. तर सेम प्लसमध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जाऊन आपला हा जे इफेक्ट आहे हा इफेक्ट सर्वात आधी लावून घ्या. तर या इफेक्टला इथं ॲड करायचं आहे आणि वरच्या 3 डॉटवर जाऊन याला इथं फिल स्क्रीन करायचं आहे आणि याची जे काही ब्लेंडिंग आहे भावनो लायटरमध्ये जायचं आहे. याची ब्लेंडिंग आपल्याला करायची इथं कलर डोगे काहीतरी ऑप्शन आहे भावनो, याच्यात तुम्हाला काहीची ब्लेंडिंग करून घ्यायची आहे.
त्याची ब्लेंडिंग इथे केल्याच्यानंतर याच्या शेवटी जा, जिथपर्यंत आपला लिरिक्स व्हिडिओ आहे किंवा जिथपर्यंत आपण सगळ्यांची ड्युरेशन वाढवली होती तिथं जाऊन आपले जे काही इफेक्टवाला व्हिडिओ आहे त्याला सिलेक्ट करून हे जे ऑप्शन आहे या ऑप्शनवर टच करा, म्हणजे बाकीचा जे काही एक्स्ट्राचा पार्ट असेल ते इथून ट्रिम होईल. तर हे जायच्यानंतर पुन्हा एक आपलं लाईट इफेक्टवाला जे आपण व्हिडिओ टाकला होता डेमोला ते पण इथं इफेक्ट लावून घ्या प्लसमध्ये जाऊन, आणि याला पण सेम वरच्या 3 डॉटवर जाऊन याला पण इथं फिल स्क्रीन करा आणि डायरेक्ट शेवटी जाण्याच्या आधी एक ब्लेंडिंग याची चेंज करा लाईटनमध्ये. तर आपण इथं लाईटनमध्ये जाऊन इथं लाईटनमध्ये ब्लेंडिंग करायची आहे आणि पुन्हा ऑपेसिटी जरायची कमी करा, एक 70पर्यंत ठेवा. त्याची ऑपेसिटी 70पर्यंत ठेवून टाकूया आपण. तर आणि पुन्हा बॅक येऊन जिथपर्यंत आपला बाकीचे व्हिडिओ आहेत त्याच्या पुढचा जे काही एक्स्ट्राचा पार्ट आहे त्याला असं इथे ट्रिम करूया. त्याच्या पुढचा एक्स्ट्राचा पार्ट असल्यामुळे असं ट्रिम करूया आणि पुन्हा एकदा सुरुवातीला जाऊन प्लसमध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जी आपली PNG आहे, जी आपली PNG आहे भावनो, या PNGला प्लसमध्ये जाऊन ॲड करायचं आहे आणि पुन्हा याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तिसऱ्या ऑप्शनमध्ये जाऊन झूम इन करा आणि वरच्या साईडला ऑप्शन इथं ॲड करून टाका. जर तुम्हाला वरच्या साईडला चांगलं वाटत नसेल तर तुम्ही इथं खालीसुद्धा ॲड करू शकता. तर आपण याला इथं पण सुद्धा ॲड करू शकतो, पण कसं लिरिक्सचं असल्यामुळं कसं आपण याला वरच ॲडजस्ट करून टाकूया. तर आपण तात्पुरतं त्याला इथं ॲड करूया आणि बॅक घेऊन डायरेक्ट शेवटी जायचं आहे. जसं मी आधी सांगितलं, शेवटी जाऊन हे जे ऑप्शन आहे, आता इथं मी हे जे ऑप्शन याच्यावर टच करून याच्यावर टच करायचं आणि इथं असं याची ड्युरेशन वाढून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता भावना, याची सगळ्याची ड्युरेशन आपली शेवटपर्यंत इथं आलेली आहे. आता तुम्ही मला असेल तर स्क्रीनवर का नाही दाखवत, कारण इथं फोन लॅग मारत आहे त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम यायला, बाकी काय नाही भावनो. तर असं झाल्यानंतर भावना आपल्या इथं काय करायचं आहे, प्लसमध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओजमध्ये जाऊन आपला जे काही लोगो आहे ते लोगो इथं ॲड करून टाका. लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि अशा प्रकारचा PNG टाईप लोगो करू शकता. तर त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर हे लोगो ॲड करून याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि लोगोला पण पुन्हा छोटं करून आपलं पहिल्याला ऑप्शन जाऊन याला असं ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर आपण याला आणखीन छोटं करूया आणि असं इथं ॲडजस्ट करूया. तर असं याला ॲडजस्ट झाल्यानंतर बॅक यायचं आहे आणि डायरेक्ट शेवटी जायचं आहे आणि ह्या ऑप्शनवर टच करायचं, म्हणजे याची पण ड्युरेशन जशी आपण बाकी व्हिडिओची वाढवली होती तशी याची पण वाढून घ्या. तर आपण काही व्हिडिओची इथे ड्युरेशन खूपच जास्त ठेवली, तर आपण एडिटिंगला येऊन जरा यांची अशी ट्रिम करून घेऊया. बाकी सगळे आपले बरोबर आलेले आहे भावनो. तिथं आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, वरचं जे हे ऑप्शन आहे तुम्ही ते बाण बघू शकता, तर या ऑप्शनवर टच करून आपला हा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. भावांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, हे जेव्हा 100% होईल तरी पण तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक सेटिंग करावं लागेल. तर आपण हे 100% व्हायची वाट तुम्ही ते बघू शकता. तर हे 100% झालं, म्हणजे एक नव्यानं झालेलं आहे. तर इथं तुमच्यासमोर 100% आपण याला होऊ देऊया. तर भावनो हे 100% झालेलं आहे. तर इथे एक तुमच्यासमोर असं काही ते ऑप्शन भेटेल, तिथं तुम्हाला प्ले करून सुद्धा बघू शकता इथं प्लसवर जाऊन. तर अशा प्रकारचा आपला व्हिडिओ आहे. तर याला सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्हचं ऑप्शनवर टच करा आणि इथं बघू शकता सेव्ह आणि सेव्ह टू गॅलरी ऑप्शनसुद्धा आलं, म्हणजेच हे व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. तर भावनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भावना आपण भेटूया नव्या व्हिडिओवर.